कारवार माजाळीच्या श्री महासती देवीलो होळी उत्सव। कारवार तालुक्याच्या सदाशिवगड ते गोंय राज्याची सीमा पळे हेज मधलो जो गांव असा तो माजाळी गांव। पश्चिमेक अरबी समुद्र, उत्तरेक हिरव्या गारान नटिलो डोंगर। गांवच्या एक बाजून ग्रामदेव श्री रामनाथ तर एक बाजून देवती आई। माजाळी गांवच्या रक्षणाचे दैवत। याशिवाय श्री रामनाथ देवाचे अनेक उपदेव म्हणल्यार श्री सातेरी आई, महादेव देवस्थान, सोमनाथ देवस्थान आणि इतर खूप अशी देव देवतांची देवस्थान म्हणल्यार ग्रामदेवाले उपदेव। जसं या माजाळी गावात होळी उत्सव मनयतात तसंच करमरीच्या दिसाक महासती देवीलो खास असो उत्सव एक विशिष्ट पद्धतीत साजरा करची पद्धत या गावात असा। हो उत्सव करमर सरील दिवस सुरू जाता आणि 2 दिवस पर्यंत संपन्न जाता। माजाळीच्या ग्रामदेवालो परिवार देव देवतांचं महासती देवी ही एक परिवारातली देवी। ग्रामदेवाच्या देवस्थाना लागी विघ्नेशालया पेडा बाजून महासती फोंड म्हणून एक जागा असा। त्या जाग्यार महासती देवीचं आकार असा। त्या आकाराच्या रूपाक सगळे भक्त अनादिकालाच्यान महासती देवी मानत आयलात आणि ही महासती देवी भक्ताक संकटाक तात्काळ पावता ही पूर्वजापासूनची आख्यायिका आणि विश्वास भक्ताक असा। या महासती देवीलो उत्सव म्हणल्यार श्री रामनाथ देवाला कुळाव्यापैकी वारीक समाजातल्या ठराविक समाजातले 2 आंकवार चल्याक म्हणल्यार लग्न जायन जाल्ले कुमार चले हेमका 2 दिवस उपवास पाळणं। माजाळीच्या शांतालय मांडार या जाग्यार करमरी सैल दिवस होर्न एकट्याक पुरुष वेश आणि एकट्याक बायल वेश करून तेमकेले फाटी लागून त्या मांडार चलत येयल्या प्रथेप्रमाणे लग्न करतात आणि त्या स्त्री जाल्ल्या मंगळसूत्र सुद्धा बांधतात आणि देवीचे रूप मानून थिंच्यान घरान घरा वचून लोकांच्या इच्छेप्रमाणे तेमगेल कसली मागणी उरल्यार तशी त्या देवाकडे सांगणी घालतात आणि प्रत्येक जण आपापल्या अंगणात हे देव येई त्यांना मनातली इच्छा मागून घेतात। या देवाबरोबर श्री रामनाथ देवाचे कुळावी, वारीक, देवळी, कोमरपंत आणि इतर ठराविक समाजाचे लोक उरतात आणि ते वाजत गाजत प्रत्येकाल्या दारात वयतात आणि भक्त सुद्धा आपल्याला घरा हे देव केन्ना पावतले म्हणून उत्सुकतेन वाट पळयते रावतात। कारण या दोघात तेमी श्री रामनाथाले रूप पळयले उरता। हे दोघी म्हणल्यार ईश्वर पार्वती किंवा विष्णू लक्ष्मीले रूप असे समजून प्रत्येकाल्या अंगणात पावले की ते घरकार आदरान आणि भक्तीपूर्वक नमस्कार करून स्वागत करतात। मागीर त्या घरातली सवाशीण तेमकां दोघांकय बसवून अंगणात कुकूम हळद लावून स्त्रीक फूट भरता। काही लोक पानाविडो, कपडे, मिठाई, पैसे अशें कितें तरी दितात। काही जण तेंचे बरोबर गेल्ल्याक मध्य बी दितात, फळवस्तू दितात। बाकी लोकांनी जरी कितें खायले तरी हे दोघी देव देवी जाल्ले मात्र उपासच पाळील उरता। शांतालय मांडावयल्यान फुडें गेले ते पुढे वचत वचत देवते आईकडे येतात। थंय सांगणी घालून परत माजाळी बाजून येतात। अख्खी रात्र सरन दुसरे दिवस पर्यंत हो कार्यक्रम चालूच उरता। तरी देवाल रुपान येवच्या या हवराले दर्शन घेवूंक भक्त आपली मागणी मागूंक उत्सुक जाल्ले उरतात। या जागृत देवीला रूप आपले अडिले नडिले काम पूर्ण करता असे हो उत्सव आजपर्यंत चलत येला। असेच घरान घरा वचून अखेरेक परत माजाळीच्या ग्रामदेवा बाजून आशिल्ल्या मास्ती फोंडाकडे येऊन पावील बरोबर थंय पयलींच्यान अग्नी पेटील उरता। तेका परत प्रज्वलित करून त्या अग्नींतल्यान हे महासतीचे देव देवतेचे रूपडी घायिल्ले स्त्री पुरुष त्या अग्नींतल्यान प्रवेश करतात। थंयच्यान ही महासतीची वार्षिक परंपरेची सांगता जाता। Hey,
वाढ वडिलाल्या म्हणण्याप्रमाणे परंपरागत चलत येईल्या या प्रथेचा उद्देश इतलोच की या देवीकडे लोकांत सांगणी घाल मागिल्या अडी अडचणीचे निवारण ही देवी करता आणि फुडली शुभकामाक देवीली पूर्ण सहमती असा कसलेच बंधन ना म्हण ही देवी अग्निप्रवेश करून ग्रामाच्या भक्ताले रक्षण करता असो भक्ताक विश्वास असा। अशा या श्री महासती देवील्या उत्सवाक आवर्जून भेट देऊन देवीले महत्व समजून घेऊन अनुभवून श्री रामनाथ देवाच्या उपदेवालो हो एक उत्सव म्हण श्री रामनाथ देवाक आणि श्री महासती देवीक साष्टांग नमस्कार करून सगळी जनांचे सुख माग्या। जय श्री रामनाथ, जय श्री महासती देवी।